स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये। तर सर्वप्रथम सर्वांना गुड मॉर्निंग। तर आज आहे संडे आणि संडे स्पेशल मी काय बनवणार आहे हे बघा। हे मी इथे ढोकळ्याचे पॅकेट घेतलेले आहे। इन्स्टंट खमण ढोकळा आहे, चितळेचा आहे। तर याला फक्त याच्यामध्ये पाणी मिक्स करून आपल्याला हे असं बॅटर बनवायचं आहे। आणि नंतर मी इथे इडली पात्रामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक लिंबाची फोड घालायची आहे जेणेकरून आपलं भांडं खालून काळं पडू नये। त्यानंतर मी हा एक टीन घेतलेला आहे, या टीनला थोडंसं तेल असं मी स्प्रेड केलेलं आहे, तेल लावलेलं आहे। आणि नंतर याच्यामध्ये मी बॅटर घालून घेणार आहे। एकदम हलक्या हाताने घ्यायचं आहे। तर इथे मी अशा प्रकारे टीनमध्ये बॅटर घातलेलं आहे आणि आता मी याच्यामध्ये घालून एक 10 ते 15 मिनिटं उकडून घेणार आहे, वाफवून घेणार आहे याला। तर तुम्ही इथे बघू शकता ढोकळ्याचे बॅटर उकडून झालेलं आहे आणि मी अशा प्रकारे छोटे छोटे साईजचे काप करून घेत आहे। तुम्हाला जसं आवडेल हा छोटं मोठं तसं तुम्ही करू शकता। आणि हे ढोकळा मी महिन्यातून एकदा तरी नक्कीच बनवते घरी, कारण माझ्या लहान मुलांना खूप आवडते आणि ते आवडीने खातात आणि तेही खातात आवडीने। फोडणी इथे घालणार आहे। तेल घेतलं आहे, तेलामध्ये थोडीशी मोहरी घातली, कढीपत्ता आणि हिरवी मिरची घालायची आहे। नंतर यामध्ये थोडंसं चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि एक अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे। नंतर याच्यामध्ये हा 1 चमचा साखर घालायची आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं। आता हे जी फोडणी केलेली आहे ना आपण, त्याच्यावर आपल्याला घालायची आहे ढोकळ्यावर। तर इथे तयार आहे आपला मस्त खमंग असा ढोकळा। तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल। तर तुम्हाला कसा वाटला हा माझा व्हिडिओ ढोकळ्याचा, मला नक्की सांगा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा। धन्यवाद, बाय।